नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, हा समोर मेल दिसतोय आपण हा कालच सेल केलेला आहे 53,000 रुपयाला आणि हा 2 दातावर होता मित्रांनो. हा आपण विकलेला आहे आता. आणि आता माझा एक दुसरा मेल आहे, तो आता विक्रीसाठी आहे. आणि तो पहा, हा काळा मेल आहे बारका, हा सुद्धा 2 दातावरती आहे आणि हा सुद्धा विक्रीला आहे. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. हा 12 महिन्याचं याचं वय आहे आणि बिट्टलचा आहे. कुणाला पाहिजे असेल तर माझा नंबर घ्या, 9881601976 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.